नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सूरज अवताडे पुन्हा एकदा आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्याला माहीतच असेल की सांगोला तालुका हा डाळिंब पिकाच्या उत्पन्नाला महाराष्ट्रात अग्रेसर तालुका आहे. तर आज मी अशाच आमच्या तालुक्यातील श्री सीताराम चव्हाण या शेतकऱ्याची भेट घेतली आणि त्यांना म्हटलं की तुमचा जो काही अनुभव आहे, त्यांना जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून त्यांच्याकडे डाळिंबाचे उत्पादन घेतले जाते, तर मग त्यांना आम्ही विनंती केली की तुमचा जो काही अनुभव आहे डाळिंब पिकाबद्दल तो तुम्ही आम्हाला सांगावा, जेणेकरून तुमचा अनुभव हा इतर शेतकऱ्यांना कामाला येईल. तर चला मित्रांनो, आपण त्यांचा अनुभव ऐकूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सीताराम चव्हाण राहणार हल्दयवडी तालुका सांगोला येथून बोलत आहे. मी सध्या एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करत आहे. आज आपण डाळिंब पीक लागवड व त्याचे नियोजन याबद्दल सविस्तर बोलणार आहोत. डाळिंब हे एक प्रामुख्यानं व्यावसायिक पीक आहे. त्या पिकाकडे जर आपण डाळिंब शेतीकडे जर आपण व्यावसायिक शेती या दृष्टिकोनातून जर बघितलं तर ते तुम्हाला पारंपरिक पिकांपेक्षा अधिक त्याचं उत्पन्न मिळवून देणारं पीक आहे आणि असं पीक म्हणून याच्याकडे बघितलं जातं. ओके, तर आज डाळिंब नियोजनाबद्दल आपण सविस्तर बोलू. असं की डाळिंब लागवड करताना त्याच्या व्हरायटी किती आहेत आणि कोणत्या प्रजाती आता सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि आपण त्यापैकी कोणती निवडावी याबद्दल सध्या तुम्हाला सांगतो की डाळिंबाच्या प्रचलित जाती म्हणजे गणेश डाळिंब, नंतर भगवा, आरक्ता आणि आता सुपर भगवा म्हणून एक मार्केटमध्ये आलेली व्हरायटी आहे. तर ह्यापैकी जर प्रामुख्यानं जर लोकांची पसंती असेल, शेतकऱ्यांची पसंती आहे की ते म्हणजे भगवा जात. तर भगवा जातीचं लागवडीचा कालावधी कधी असावा आणि त्याचं खत पाणी व्यवस्थापन कसं असावं याच्याबद्दल सांगायचं झालं तर सुरुवातीला तुम्ही लागवड करताना तुमची आधी लँड सिलेक्शन, ज्याला आपण म्हणू जमिनीची निवड, हे कोणत्या प्रकारची जमीन असली पाहिजे. ओके, तर त्याच्यामध्ये जर सुरुवातीला जर पाण्याची निचरा होणारी जमीन असेल, हलकी मुरमाड जमीन आणि पाण्याचा निचरा होणारी जमीन असेल तर ही एकदम बेस्ट आणि सुटेबल अशी मानली जाते. तर आजकाल लोक एक्सपेरिमेंट करत आहेत की ते काळी आणि भारी जमिनीतसुद्धा डाळिंबाची लागवड लोकांनी सक्सेसफुल करून दाखवलेली आहे. पण त्याच्यामध्ये तुमचं लँड लेवलिंग हा महत्त्वाचा फॅक्टर आहे. जर काळी जमीन असेल तर त्याला थोडा तुम्ही स्लोप दिला पाहिजे की जेणेकरून त्याच्यामध्ये पाणी थांबता कामा नये, तो निचरा हवा. ह्या प्रकारची जर काळी जमीन असेल तरी त्या जमिनीमध्ये सुद्धा तुमचं डाळिंबाचं उत्पादन भरघोस असं निघू शकतो. हे झालं तुमचं जमिनीच्या सिलेक्शनबद्दल, लँड सिलेक्शन ज्याला आपण म्हणू. ओके, त्यानंतर आता लागवडीचं अंतर हे खूप महत्त्वाचं आहे. आता लागवडीच्या अंतरामध्ये जर विचार केला तर काही लोकांचा समज आहे की हाय डेन्सिटी लावल्यानंतर उत्पन्न जास्त मिळेल आणि लवकरात लवकर जास्त उत्पन्न मिळेल, पण हा तसा आता माझ्या अनुभवातून हा जसा थोडा चुकीचा समज आहे डाळिंब पिकासाठी. ह्याचं महत्त्वाचं कारण का, तर जेव्हा तुम्ही क्लोज प्लांटेशन करता, क्लोज प्लांटेशन म्हणजे त्याला हाय डेन्सिटी प्लांटेशन आपण म्हणू, तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक 2 वर्ष उत्पन्न मिळेल चांगले, 2-3 वर्ष. पण डाळिंबासाठी एक महत्त्वाचा रोग आहे, तो म्हणजे मर रोग. एकदा का मर रोग सुरू झाला की ते क्लोज आणि हाय डेन्सिटी प्लांटेशनमुळं त्याचं ते खूप वाढत जातो आणि काही दिवसात तुमचा तो भाग संपुष्टात येऊ शकतो. त्याच्यामुळं स्पेसिंग, जे लाईन स्पेसिंग आणि प्लांट टू प्लांट डिस्टन्स, हे जरा व्यवस्थित आणि अभ्यासपूर्वक ठेवलं पाहिजे. ह्याच्यामध्ये माझ्या अनुभवातून जर तुम्ही जर लागवडीचं अंतर जर 14x9 किंवा 15x9 असे जर ठेवले तर ते एकदम व्यवस्थित अंतर असं मानलं जातं, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये ट्रॅक्टर ब्लोअरनं तुम्हाला स्प्रे देऊ शकता तुम्ही. जर अंतर खूप कमी असेल तर तुम्हाला
सर्व गोष्टी बऱ्यापैकी जवळजवळ 90% गोष्टी हा मॅन्युअली करावं लागतात. त्याच्यामुळे तुमचा तो म्हणजे काय हार्डवर्क वाढेल. जर स्मार्ट वर्क करायचं असेल तर तुम्ही जरा डिस्टन्स जे आहे ते जास्त ठेवून लावलं पाहिजे अंतर, की 14x9 किंवा 15x9. आजकाल बऱ्याच शेतकऱ्यांची पसंती ही 6x10 किंवा 8x12, 8x13, 7x11, 12 असं ठेवतात. मग त्याचे काय तोटे आहेत? त्याचे तोटे मी ते सांगितलं ना, की तुम्हाला एक 2 वर्ष झाड ची मर्यादित वाढ सुरुवातीला असते. जेव्हा भरपूर त्याची वाढ होईल त्यानंतर ते एकदम क्लोज आल्यानंतर तुम्हाला म्हणजे हाय डेन्सिटी झाला तो प्लॉट, आणि त्याच्यामुळे काय होतं, एकदा का मर रोगाची लागण झाली तर मर रोगामध्ये परत 2 टाईप आहेत, की नोमॅटोडनं होणारा मर रोग आणि आता पिन होल बोर ज्याला आपण म्हणतो खोडकीड, ह्याच्यामुळे तो जास्त वेगाने पसरतो जर क्लोज लाईनिंग असेल, क्लोज डिस्टन्स असेल तुमचं. म्हणून हे टाळण्यासाठी तुम्ही जर 15x9, 14x9 किंवा 15x10, 14x10 असे जर डिस्टन्स ठेवलं तर ते जे मर रोगाचं जे म्हणजे रोगाचा प्रादुर्भाव लवकर होणार नाही, लवकर होणार नाही. आणि ह्याच्यामध्ये कसं, आता इंजिनिअरिंग लँग्वेज मध्ये जर तुम्हाला जर फॉर्म्युला जर बऱ्याच लोकांना जे माहीत असेल की व्हॉल्यूम आणि डेन्सिटी हे इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. ओके, जर तुम्ही डेन्सिटी वाढवली तर व्हॉल्यूम काय होतो, कमी, तुमचं कमी होणार, कमी होणार. बरोबर, म्हणजे तुम्ही जर डेन्सिटी वाढवायला गेला तर तुमचा ऑटोमॅटिक व्हॉल्यूम म्हणजे तुमच्या त्या पिकाची साईज, फळाची साईज हे कमी राहणार, त्यामुळे उत्पन्न तुमचं कमी येणार. त्याच तुम्ही जर डेन्सिटी जर कमी ठेवली तर ऑटोमॅटिकली व्हॉल्यूम वाढणार, हे त्याच्या पाठीमागचं एक लॉजिक आहे, इंजिनिअरिंग लॉजिक त्याला आपण म्हणतो. म्हणजे हाय डेन्सिटी जर केली आपण तर झाडाची वाढ ही जास्त होणार. म्हणजे कसं होणार, त्याच्यामध्ये जास्त रोगाला बळी जास्त पडणार, रोगाला बळी पडणार. हे मग रोगाचं मी बोललो, जर तेलकट जर असेल हा तो एक भयान दुसरा रोग आहे, की जो तेलकटामध्ये काय होणार, तेलकट त्याला आपण बॅक्टेरियल ब्लॅट बोलतो. ओके, तर बॅक्टेरियल ब्लॅट जर एकदा लागण झाली तर तुमचं क्लोज लाईनिंग मुळे काय होतं, त्याचे जीवाणू जास्त लगेच पसरतात. तेच तुमचं जर सुटसुटीत जर प्लॉट असेल 15x10, 15x9 किंवा 14x9, 14x10 तर त्याच्यामध्ये ह्या जी गोष्टी आहेत ह्याला थोडा अटकाव बसण्याची शक्यता आहे, हे अनुभवातल्या माझ्या गोष्टी आहेत. म्हणजे जर अंतर कमी ठेवलं तर रोगाला लवकर लवकर रोगाचा जो प्रसार होतो ह्या पिकाबद्दल सांगतोय, तो लवकर होतो. क्रॉप मध्ये तुम्ही एक्सपेरिमेंट करू शकता, पण डाळिंबासाठी जर तुम्हाला हाय डेन्सिटीला जाल तर सुरुवातीच्या काळात 2 वर्ष तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळेल, पण लाईफ लॉंग रिझल्ट नाही. हा बरोबर, म्हणजे एकदा जर रोपाची वाढ जास्त झाली तर आपल्या जी फवारणी वगैरे जे आता सध्या आपण ट्रॅक्टरनं ब्लोअर वगैरे लावून करतोय तर त्याच्याऐवजी मग मॅन्युअली हार्डवर्क वाढणार, कामगार हा हार्डवर्क वाढणार, आणि त्याचा दुसरा तोटा म्हणजे हार्डवर्क वाढणार. किंवा खत वगैरे घालायचं झालं तर आज ट्रॅक्टर फिरणार नाही, मग जर ट्रॅक्टर आत गेला तर मग ते फांद्याचं नुकसान होईल वगैरे, म्हणजे त्या गोष्टी तुमच्या करावे लागतील. हा झाला तुमचं लागवडीचा अंतर वगैरे आणि लँड सिलेक्शन ह्या गोष्टी. आता लागवडीचा कालावधी हा खूप महत्वाचा फॅक्टर आहे, की ड्युरेशन ऑफ द प्लांटेशन त्याला आपण, म्हणजे लागवड कधी करायची, हा लागवड कधी करायची, नवीन शेतकरी काही शेतकऱ्यांना प्लांटेशन कधी करावं. ओके, आता ह्याच्या बाबतीत माझा अनुभव असा आहे की तुम्ही जर लागवडीचा ड्युरेशन हा डिसेंबर जानेवारी जर निवडला तर तो एकदम सुटेबल आणि खूप चांगला मानला जातो. का तर ह्याच्या पाठीमागचं लॉजिक, ह्याच्या पाठीमागचं लॉजिक आहे. सपोज एखाद्या शेतकऱ्यानं जर जुलै ऑगस्ट मध्ये लागण, म्हणजे पावसाळ्यात लागण केली, तर पावसाळ्यामध्ये काय होणार, तुमचं जास्त पाऊस झाला तर त्याला वाढीला थोडा त्रास होणार, आणि नंतर थोडं समजा त्यातून वाढलं झाड, बऱ्यापैकी झाड वाढलं तर जो तेलकटचा पिरियड आहे ज्याला आपण बॅक्टेरियल ब्लाइट ड्युरेशन म्हणतो, हा प्रामुख्यानं ऑक्टोबर पिरियड आहे. ओके, मग ऑक्टोबर पिरियडमध्ये तुमची लगेच लागवड केली आणि तुम्ही लगेच ऑक्टोबरमध्ये जा, आणि त्याच्यामुळे काय होणार, ऑक्टोबरमध्ये तेलकटचा पिरियड जास्त असल्यामुळं सुरुवातीला खोडावरती तेलकटचा अटॅक होऊ शकतो. ओके, मग हे कारण का तुम्ही लगेच आला ना, तुम्ही जून जुलैमध्ये लागण केली आणि तुम्ही लगेच ऑक्टोबरमध्ये आला, त्याच्यामुळं डायरेक्ट सुरुवातीला खोडावरती तेलकटचा अटॅक, पानावरती तेलकटचा अटॅक होऊ शकतो, कारण का तुम्हाला तो गॅप, जो ड्युरेशन गॅप कमी पडला, जून मध्ये लावला आणि लगेच तुम्ही ऑक्टोबर मध्ये आला. मग हे टाळण्यासाठी जर माझ्या अनुभवातून तुमचा डिसेंबर जानेवारी हा पिरियड एकदम
चांगला मानला जातो. कारण का तर ऑक्टोबर मध्ये तेलकटचं वातावरण असतं, नंतर नोव्हेंबर मध्ये थंडी एकदा पडली, थंडी सुरुवात झाली का तेलकटचे बॅक्टेरियाची वाढ कमी राहते, तेलकटच्या बॅक्टेरियाची वाढ कमी राहते. त्यामुळे तिथून पुढचं जे वातावरण आहे ते अप टू जुलै ऑगस्ट पर्यंत फ्रेश असतं, साधारणतः फ्रेश मानलं जातं. मग ह्या कालावधीमध्ये तुम्ही जर डिसेंबर जानेवारी जर लागवडीला निवडला मंथ, तर एक 6-7 महिने तुमचं प्लांट व्यवस्थित वाढेल, स्ट्रॉंग होईल बऱ्यापैकी. त्याच्यामुळं जी सुरुवातीचा खोडावरती तेलकटचा अटॅक होणार आहे ते तिथे तुम्ही टाळू शकता. आणि आम्ही असं पण ऐकलंय की जर सुरुवातीला समजा आपण पावसाच्या सुरुवातीला वगैरे लागण केली आणि जर समजा जास्त पाऊस झाला त्या प्लॉटमध्ये पाणी वगैरे साठलं तर जे आपण नवीन लागवड केलेली रोप आहेत त्याच्या मुळ्या वगैरे कुजतात वगैरे, त्याबद्दल काय म्हणतो? तो एक होऊ शकतो, कारण का जास्त पाणी झालं, समजा निचरा जास्त नाही झाला, पाण्याचा निचरा जर नाही झाला, निचरा नाही झाला तर नवीन लावलेलं रोप हे एखाद्या वेळेस तिथं तुमचं मर होऊ शकतो, मर होऊ शकतो. मग ह्या सगळ्याच गोष्टी टाळण्यासाठी फ्रेश कालावधी हा डिसेंबर पासून साधारणतः ऑगस्ट पर्यंत जुलै पर्यंत हा फ्रेश कालावधी आहे. ह्याच्यामध्ये तुमचं 6-7 महिने गावतात, सापडतात, आणि त्याच्यामध्ये त्याची त्या रोपाची प्लांटची त्या ऑर्चर्डची जी वाढ आहे ती व्यवस्थित होऊ शकते. आणि नंतर मग तुम्हाला रोप पावसानंतर जरी पाऊस सुरुवात झाला तरी त्याला त्याच्यावर इतका इफेक्ट होणार नाही, उलट पाऊस आहे परत 6-7 महिन्यानंतर रोप आणखी जोमाने वाढेल. हा मग आता हा हे तुमचं समजा डिसेंबर जानेवारीमध्ये तुम्ही लागण केली बरोबर, तर आता तुमचं बाग धरण्याचं प्लॅन जर समजा जून जुलै असेल तर तुम्हाला जवळजवळ 1.5 वर्ष कालावधी मिळतो लागवडीत, म्हणजे वाढीचा कालावधी हा 1.5 वर्ष मिळतो. 1.5 वर्ष हा पुष्कळ आहे, बऱ्यापैकी तुम्हाला आवरिश काढण्यासाठी हा सफिशियंट कालावधी आहे. आणि रोपाची वाढ व्यवस्थित झाल्यानंतर तेवढं तुम्हाला एक सुरुवातीच्या पिकाला तुम्हाला 10-15 किलोनं कमीत कमी 10 किलोच्या आसपास तुम्हाला झाडाला फळ निघू शकतं. ओके, हे झालं आता बाग धरण्यापर्यंत बरोबर. आपण अगोदर आता काय बोललो अगोदर जमिनीचं सिलेक्शन लँड सिलेक्शन झालं, त्यानंतर रोपातला व्हरायटी झाल्या, तुम्ही वेगवेगळ्या व्हरायटी सांगितल्या, त्यानंतर अंतर किती ठेवायचं ते सांगितलं, मग आता लागवड करताना काय खत व्यवस्थापन काय ते खूप महत्वाचं आहे. खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही सुरुवातीला चर मारून घेतले, चर मारून घेतल्यानंतर जे तुम्ही डिस्टन्स ठेवणार आहे, त्यानंतर सुरुवात सगळ्यात महत्वाची गोष्ट चर मारल्यानंतर अगोदर ड्रिप नियोजन केलं पाहिजे. ओके, पाण्याचे नियोजन. हा, असं नाही करायचं की अगोदर लावून परत ड्रिपला जायचं, अगोदर ड्रिप नियोजन केलं पाहिजे. ओके, आणि नंतर खताचं व्यवस्थापनामध्ये सुरुवातीला तुम्ही शेणखत एक 5 किलो पर प्लांट, 5-10 किलो पर प्लांट, साधारणतः 5 किलो सफिशियंट आहे. 5 किलो पर प्लांट शेणखत व्यवस्थित कुजलेलं शेणखत महत्वाचं आहे. आणि त्याच्यावरती 1/2 किलो निंबोळी पेंड ह्याचा तुम्ही सुरुवातीला टाकू शकता. आणि रासायनिक जर डोस टाकायचा असेल तर तुम्ही 10-26 1-200 ग्रॅमच्या आसपास टाकू शकता. आणि हे सुरुवातीचं खत नियोजन एकदम सफिशियंट आहे. त्यानंतर तुम्ही पाण्याचं व्यवस्थापनामध्ये जसं तुमचं जमीन आहे त्या पद्धतीनं वापसा स्थितीत येईल असं 1-1.5 तास तुम्ही पाणी सोडू शकता. जे ज्या तुमच्या लँडनुसार तुम्ही ते व्यवस्थापन पाण्याचं नियोजन करू शकता. आणि पाणी नियोजन करताना जे आपण ड्रिप करतो मग ड्रिपमध्ये मग ड्रिपर चांगले की इनलाईन केलेलं चांगलं? सुरुवातीच्या कालावधीमध्ये कधीही म्हणजे माझ्या अनुभवानुसार ड्रिपर कधी चांगलं, म्हणजे पाण्याचा जी अपव्यय आहे तो टाळता येऊ शकतो. कारण का तुम्ही जर 10 फुटावर रोप लावला असेल तर विनाकारण मध्ये 10 फुटामध्ये ते इनलाईनचं पाणी डिस्चार्ज होणार. ओके, हा, त्याच्याऐवजी तुम्ही जर 8 लिटर म्हणजे जोपर्यंत झाडाच्या लहान आहेत रोप लहान आहेत तोपर्यंत ड्रिप कधी चांगलं. हा, 8 लिटरचा वापरा, 8 LPH किंवा 14 LPHचा डिस्चार्ज तुम्ही दिला तरी चालेल. ऍज पर युअर लँड. हा, म्हणजे जर तुमची जमीन जास्त खडकाळ असेल तर मग तुम्हाला 14 लिटर चांगली जमीन असेल, काळी जमीन असेल तर तुम्ही 8 लिटर वापरू शकता. आता हे तुमचं पाणी नियोजन झालं, लागवडीच्या आणि पाणी नियोजन झालं. आता समजा आता डिसेंबर जानेवारी मध्ये तुम्ही लागण केलेली आहे आणि एक
7-8 महिन्याचे रोप झालेले आहे, त्याच्यामुळे त्याला खालून भरपूर फांदे असतात, खालून भरपूर खोड आलेले असतात. आणि जर तुम्हाला साईज आणि शेप जर बघायचं असेल, त्याचं नियोजन आता जर करायचं असेल, म्हणजे झाडाला आकार देणे, आकार देणे त्याला आपण म्हणू, की 7-8 महिन्यानंतर तुम्ही चांगली आणि मजबूत आणि स्ट्रॉंग स्टेम, ज्याला आपण म्हणतो स्ट्रॉंग स्टेम, स्ट्रॉंग खोड, हे कमीत कमी 3-4 तुम्ही त्या झाडाला ठेवू शकता. म्हणजे जमिनीपासून ज्या वरती येणार आहेत, हा वरती येणार आहेत, 3-4 खोड ठेवायचे, 3-4 खोड ठेवायचे, आणि बाकीचे जे आहेत ते छाटणीमध्ये काढून टाकायचे. कमीत कमी किती असावेत? कमीत कमी 3, जास्तीत जास्त 4 हे सफिशियंट आहेत. आणि जेणेकरून आपल्या झाडाला व्यवस्थित आपल्याला आकार देता येईल, साईज आणि शेप व्यवस्थित येऊ शकतो. बरं. आणि दर 1-2-3 महिन्यानंतर तुम्ही वरचा जे आहे शेंडा, जो आपण शेंडा मारणी म्हणतो, ते शेंडा मारणी टॅपिंग, हा टॅपिंग आपण त्याला म्हणतो, ते करून घ्यायचं. जेणेकरून काय होतं, जेव्हा तुम्ही शेंडा मारता तेव्हा त्याची वाढ थोड्या कालावधीसाठी थांबते, आणि त्याच्यामुळे काय होणार, तुमचं जे खोड आहे ते मजबूत होणार. आता आपण फवारणीचं नियोजनाबद्दल बोलणार आहोत. फवारणीमध्ये सुरुवातीपासून, लागवडीपासून ते बहर धरण्यापर्यंत हे जे 1.5 वर्षाचा कालावधी आहे, ह्याच्यामध्ये आपण फवारणीचं नियोजन म्हणजे सुरुवातीपासून तुम्ही जर 1 महिन्यानंतर प्रत्येक मंथली, किंवा जेव्हा फ्रेश वातावरण असेल तेव्हा मंथली, जर ढगाळ वातावरण असेल तरी 15 दिवसातनं किंवा 21 दिवसातनं एक स्प्रे तुमचा पडला पाहिजे. तर ह्याच्यामध्ये आलटून पालटून कीटकनाशक आणि बुरशीनाशक ह्याचे स्प्रे महत्त्वाचे आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं सुरुवातीला तुम्ही कार्बेंडिझम प्लस त्याच्यामध्ये इन्सेक्टिसाईड तुम्ही वापरू शकता. कार्बेंडिझमचं प्रमाण 1 ग्रॅम, नंतर तुम्ही मेनकोझेब, ज्याला आपण लोकल लँग्वेजमध्ये M25 म्हणतो, मेनकोझेब हे 1-2-2.5 ग्रॅमनं तुम्ही वापरू शकता, किंवा अँट्राकॉल. हे जे असे बुरशीनाशक जे आहेत हे आलटून पलटून तुम्ही एक मंथली 1 महिन्यातून तुम्ही कीटकनाशकाबरोबर ते वापरणं गरजेचं आहे. तुम्ही जे आता प्रमाण सांगितलं 1 ग्रॅम, 2 ग्रॅम किंवा 1 ml वगैरे, ते 1 लिटरचं प्रमाण झालं? हा, पर लिटर. ओके. म्हणजे माझ्या बागेला जितकी काही रिक्वायरमेंट असेल, समजा 50 लिटर, 100, 200 लिटर, त्या प्रमाणाने मला ते घ्यावं लागेल, स्प्रे घ्यावं लागेल. आणि नंतर जेव्हा तुमचा एखादा ढगाळ वातावरण आहे आणि पावसाळ्याचा कालावधी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बोर्डोचा स्प्रे तुम्ही मारू शकता, किंवा कॉपर बेस फंजीसाईड, कॉपर हायड्रोक्साईड असेल, किंवा COC कॉपर ऑक्सिक्लोराईड, हे स्प्रे पावसाळ्यात किंवा ढगाळ वातावरणात हे तेलासाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून तुम्ही वापर करू शकता. आणि नंतर जर खोड धुणे, ज्याला आपण म्हणतो खोड धुणे, म्हणजे पिन होल बोरसाठी तुम्ही नुआन प्लस क्लोरोपायरिफॉस ह्याचा तुम्ही खोड धुण्यासाठी वापर करू शकता, जेणेकरून पिन होल बोरर तुमच्या सुरुवातीपासून तो त्याला अटकाव बसेल. हे झालं फवारणीचं नियोजन. म्हणजे आणि फवारणीमध्ये आणखी एक, बरेच जर आता समजून सांगितलं बुरशीनाशक किंवा कीटकनाशक वगैरे, त्यात बरेच सेम कंटेंट असलेले बरेच कंपनीच्या वगैरे आपल्याला औषध मिळत आहेत, मग सेम कंटेंट असलेले एका कंपनीचं औषध समजा 2-3 रुपयाला असेल, तेच औषध जर सेम कंटेंटचं आपण काही कंपनीचं 5-7 रुपयाला आहे, तर मग तसं काय एखादं सबस्टिट्यूट असेल तर? नाही, ती आता तुमच्या आर्थिक बजेटनुसार तुम्ही वापरू, ते सिलेक्शन करू शकता. पण शक्यतो स्प्रे जे आपण इन्सेक्टिसाईड किंवा फंजीसाईड सिलेक्शन करताना नामांकित कंपनीचं वापरलेलं कधीही चांगलं, रिझल्ट ओरिएंटेड आहे. मग तुम्ही जर ज्या आता काही यूज केले आहेत किंवा करत आहात, तर त्याच्या एखाद्या कंपनीचे वर नाव, नामांकित कंपन्या, म्हणजे आपल्याला कोणत्याही कंपनीचे तर ऍडव्हर्टाईज वगैरे करायची नाहीये, पण तुम्ही जे काही यूज करतात तुम्हाला रिझल्ट कोणत्या ह्याचा चांगला भेटला? हा, आता तसं जर विचारायचं, तसं जर बोलायचं झालं तर नामांकित कंपन्या म्हणजे याच्यामध्ये बायरचे प्रॉडक्ट आहेत, सिजेंटाचे प्रॉडक्ट आहेत, सुमिटोमो कंपनी आहे, ह्याचे तुम्ही यूज करू शकता. आणि इन्सेक्टिसाईडमध्ये तुम्ही जे कीटकनाशकमध्ये तुम्ही कराटे यूज करू शकता, किंवा नुआन यूज करू शकता, क्लोरोपायरिफॉस यूज करू शकता,
हे सुरुवातीच्या लागवडीपासून फळधरण्यापर्यंत ह्या कालावधीमध्ये हे आलटून पालटून कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचा तुमचे स्प्रे पडायला पाहिजेत, जेणेकरून प्रिव्हेंशन इज बेटर दॅन क्युअर ज्याला आपण म्हणतो. तेलकटसाठी हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे की कॉपर बेस्ड फंजीसाईडचा तेलकटसाठी तुम्ही यूज केला पाहिजे. हे आतापर्यंत फवारणीचं नियोजन झालं, म्हणजे जोपर्यंत आपण बाग धरायच्या अगोदरचं हे नियोजन झालं फवारणीचं, बरोबर आहे. आणि जर अधिक तुम्हाला जर माहिती हवी असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 99 70 30 56 08. मी माझा नंबर पुन्हा एकदा सांगू, 99 70 30 56 08. जर अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. तर मित्रांनो, सीताराम चव्हाण सरांनी आपल्याला खूप अतिशय सिंपल भाषेत सर्व काय जे काय नियोजन असतं, जमिनीची निवड, रोपांची निवड, त्यानंतर लागवडीचं अंतर, त्याच्या पाण्याचं नियोजन, तसेच जे काय आकार देतो आपण रोपांना, जो आकार देतो आकाराचं नियोजन, खत व्यवस्थापन, त्यानंतर छाटणी कशी करावी, टॅपिंग कशी घ्यावी ते सांगितलं, आणि कोणती औषधे मारावी, म्हणजे जे औषधं कोणती मारायची, त्याने कोणत्याही कंपनीचा इथं प्रसार म्हणजे ॲडव्हर्टाईज वगैरे केलेलं नाही आहे, तरी पण ते जे औषध त्यांनी यूज केली वापरात आली त्यांच्या, त्याबद्दल ते बोलले. तर आणि त्यांनी आपला नंबर पण दिलेला आहे, जर तुम्हाला काही यात शंका असेल, आणखी काही विचारायचं असेल तर तुम्ही त्यांना नक्की कॉल करू शकता, ते तुम्हाला अजून अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती देतील. आणि मित्रांनो, उर्वरित माहिती म्हणजे फळ धरण्यापासून ते फळ बाजारात विक्रीपर्यंत जी काही माहिती आहे ते आपण पुढच्या भागात बघणार आहे. आणि पुढचा भाग बघण्यासाठी मित्रांनो, माझा चॅनल शेतकरी मित्र याला सबस्क्राईब करा, आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि शेअर करा.